मग तिथे अजून काही करणार? शिट यार, मी अभिला सोडून आली आहे. मी इथे काही दिवस राहू शकते का तुझ्या बरोबर? मी त्याला भेटते आणि असं झापते ना, तू बघच. तू पाहिजे तेवढा दिवस इथे थांब, मी आहे ना. रुच, काय म्हणायचंय तुला? खर तर तू हॉल मध्ये झोपायला पाहिजे आणि आम्ही दोघे बेडरूम मध्ये. काल रात्री अचानक अभि आली आहे माझ्या घरी. माझी एक कलीग आहे सलोनी, तिने आग्रह केला म्हणून गेलो तिच्या बरोबर पब मध्ये डान्स करायला. तर एवढे चिडण्यासारखं काय त्यात? ह्याला त्या सलोनी पासून काही करून तोडलाच पाहिजे, तरच तो माझा होईल, फक्त माझा. हॅलो अभि, ती एक नंबरची चालू मुलगी आहे. यु नो व्हॉट, शी इज अ स्लट. त्या बेलाच्याही नादाला जास्त लागू नको. हा, त्या सलोनीने त्याच्यावर काय जादू केली आहे ना, काही कळतच नाहीये. आता तुझी कशी वाट लावते बघ. अभि फक्त माझा आहे. हे हाय अभि. हॅलो. बिझी आहेस? हो अरे थोडीशी. अरे माझा तो खडूस बस नाही का साला, सारखा माझ्या मागे लागतो. काय तुला म्हणायचं आहे? काय काय रुचिर, तू पण ना, हे ऑफिस आहे. बाय द वे, तू कॉल कशाला केला होतास? अगं काही नाही, काल बेला तुला जे सांगत होती ना, म्हणजे मला थोडा डाऊट आहे ते कितपत खरं बोलते ते. अरे पण आय नो शी इज युअर ओल्ड फ्रेंड, आणि तुला माझ्या बोलण्यावर विश्वास पण बसणार नाही. पण इट्स युअर चॉईस की तुला किती विश्वास ठेवायचा ते. आणि हां, दुसरी न्यूज म्हणजे मी आता अभिला आणि सलोनीला ऑफिसमध्ये बोलताना ऐकलं. हां, उद्या वीकेंड आहे आणि दे आर प्लॅनिंग टू गो फॉर अ लॉंग ड्राईव्ह. असं बघतेच आता उद्या त्यांना काय काय गुण उधळतायत ते. हो पण तू जाणार कशी त्यांच्या मागे? हो यार, तो पण एक प्रॉब्लेमच आहे. तू काळजी करू नकोस, मी आहे ना, आपण जाऊ दोघं बरोबर. अरे नको, तुला उगाच त्रास कशाला? त्रास कसला ग, जाऊ आपण, तू काळजी करू नकोस. असं का? ठीक आहे, जाऊया मग उद्या. बाय.
परत रडतीस? आता तरी कळलं ना अभी कसं आहे ते? अरे पण माझा विश्वासच बसत नाहीये, माझा अभी असा कसा करू शकतो? ओके, रडून काही होणार नाहीये, प्लीज रडणं बंद कर आता तू, ठीक आहे? हे डोंट क्राय बेबी, लेट हिम गो टू हेल. आणि तू दिसायला इतकी सुंदर आहेस, तुला दुसरा कोणीही मिळेल, जस्ट फॉरगेट हिम. हो ना, खरंच मी आहे ना तुझ्यासाठी. काय अग, म्हणजे एज अ फ्रेंड. काय यार, ह्या सलोनीला लवकरात लवकर माझ्या आभीपासून दूर करायला पाहिजे. त्यासाठी मला मिहिरची मदत घ्यावी लागली तरी चालेल. बिरुडाले काय विचार करतेस? काय नाही रे, नक्कीच काही कारस्थानशीच आहे. अभी हा डेटा चेक कर ना, कालच्या बिझनेस डीलचे डिटेल्स आहेत. ऐक ना अभी, काल तुझी अभी काय गुण उधळ होते ती बघितलंस ना रुचिर बरोबर? आणि दिस इज सो डिस्गस्टिंग, मी तुझ्या जागी असते ना तर काय केलं असतस? जाऊ दे यार, तुला तर तिची लायकी कळलीच असेल. सो
आता तू तिला तुझ्या लाईफमधून काढून टाक आणि मग फक्त तू आणि मी. यू अँड मी टुगेदर फॉरएव्हर. फॉरएव्हर रिअली? येस. ए हॅलो, दरवाजा उघडा ठेवलेलास तू. तू सरप्राईज ना, मला वाटलंच होत. बॅग घेऊन? हो, मी इथेच राहणार आहे कायमची तुझ्या बरोबर. एकटा पडलायस ना तू, काळजी वाटते रे तुझी. मग आता तुझ्याकडे लक्ष कोण देणार? ती महामाया सटवी इथे परत यायला नको, त्याच्या आतच मला इथे यायचं होत. पण मला सांगायचं तरी. मला माझ्या अभी बीबीला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून नाही सांगितलं. आधी सांगून तू नाही म्हणाला असतास म्हणजे मग मी अशी रिस्क कशी घेईन? चलू हे स्मार्ट. ठीक आहे, आता आलीस ना राहा. चल आज जाऊ. येस. हॅलो बोल. नाही रे, मी घरनंच काम करतोय. काय झालं आत्ता? नाही शक्य रे. बरं ठीक आहे, मी मेल चेक करतो. ओके. हो हो, ठेव ठेव, बघतो मी लगेच बघतो. हा अरे अभी, ऐक ना, काय आहे अभी? एक मिनिट, मी जरा ऑफिसचं काम करतोय. काय झालं? सगळा मूड घालवला असतो. सोड नाही सगळं. आता मी आली येथे आणि मग तू तरी काम. कंट्रोल प्लीज, कंट्रोल युअरसेल्फ. का? आता इथे दुसरं कोणी आहे का? आता इथे फक्त तू आहेस आणि मी, फक्त दोघेच, राजा आणि राणी. हो पण आपल्याकडे वेळ आहे, एवढी काही काय आहे. बघू फोन. मला खूप भूक लागली आहे. मला पण. हाय अभिलाषा, काय चाललंय? काय नाही रे, नेहमीचच. तू सांग कसा आहेस आणि कॉल का केलास? मी छान. अगं, फोन यासाठी केला होता की तुला कळलं का? काय रे, काय झालं? अगं ती आमच्या ऑफिसमधली सलोनी आहे ना, माझी सलोनी, तिने अभिषेक बरोबर मूव्हिंग केलंय. काय, हे कधी घडलं? अगं मलाही आजच कळलंय, म्हणून तर तुला फोन केलाय. ब्लडी बिच यार. या शिवाय देऊन काय होणार आहे आता? हे बघ, हीच ती वेळ आहे आपल्या दोघांना मिळून काहीतरी करायला हवं, जेणेकरून हे दोघ जण एकमेकांपासून लांब जातील. तसं झालं तरच माझा नंबर लागेल ना वेडे. आय डोंट केअर यार, जाऊ दे, मरू दे त्यांना खड्ड्यात. अरे तू असं काय बोलतेस? काय झालं? मला निदान सलोनीचा तरी विचार करायला हवा ना. आय मीन हे बघ,
बघूया काय होतंय ते. ठीक आहे, हा ठेव फोन. चालेल, चल बाय बाय, टेक केअर. टेक केअर. मलाच काहीतरी करायला हवं. कशाला बोलावलंस मला? पाहिलंस अभी, आज तू ज्यांना आपलं समजत होतास ते सगळे तुला सोडून गेले. आता बघच त्या दिवशी मी काय करते ते. जरा जवळ आहे. इथे सगळ्यांसमोर काहीतरीच. तू माझ्या बरोबर रिलेशनशिप मध्ये आहेस आणि तू ह्याच्या बरोबर किस करतीस. मला सलोनी हवी आणि मला माहिती आहे की तुला अभि हवाय. ते प्रीते जळू दे स्पर्शाने तुझ्याने शहारा.